अभ्यास तर सगळेच विद्यार्थी करतात, मात्र परीक्षेत कशी उत्तरे लिहावीत याचे ज्ञान खूप कमी विद्यार्थ्यांना असते. म्हणूनच बऱ्याच विद्यार्थ्यांना अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळतात. डिअर स्टुडंट्स, आज आपण HSC इंग्लिश या विषयाची मार्च 2022 या वर्षाची प्रश्नपत्रिका व नमुना उत्तरे अभ्यासणार आहोत. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण सेक्शन 1 प्रोज व सेक्शन 2 पोएट्री या दोन्ही सेक्शनमधील सर्व प्रश्न व त्यांची नमुना उत्तरे अभ्यासूया. नमुना उत्तरे अभ्यासण्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना प्रत्येक विद्यार्थ्याने लक्षात ठेवल्या पाहिजेत. जसे की प्रत्येक प्रश्न व उपप्रश्नांचा क्रमांक अगदी अचूकपणे लिहा. सर्व प्रश्नांची उत्तरे पूर्ण वाक्यात लिहा. प्रश्नपत्रिकेत दिल्याप्रमाणे वेब डायग्राम, फ्लोचार्ट, टेबल्स इत्यादी तुम्ही लिहिले पाहिजेत. रंगीत पेन किंवा रंगीत पेन्सिलचा वापर करू नका. फक्त निळ्या किंवा काळ्या शाईच्या पेनने तुम्ही उत्तरे लिहिली पाहिजेत. एकाच प्रश्नाची एकापेक्षा अधिक उत्तरे लिहू नका. शक्यतो प्रश्नांचा क्रम बदलू नका. या सर्व सूचना प्रत्येक विद्यार्थ्याने लक्षात ठेवल्या पाहिजेत. नाऊ सी द क्वेश्चन पेपर. प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण 4 सेक्शन्स आहेत. त्यापैकी पहिला सेक्शन आहे प्रोज सेक्शन. यासाठी 34 गुण आहेत. रीडिंग फॉर कॉम्प्रिहेन्शन, लँग्वेज स्टडी, समरी अँड माइंड मॅपिंग या टॉपिक्सवर आधारित हे सेक्शन आहे. रीडिंग फॉर कॉम्प्रिहेन्शन म्हणजे अंडरस्टँडिंग म्हणजेच आकलन. एखादी कविता किंवा एखादा उतारा वाचून तुम्हाला त्याचे किती आकलन होते, किती ज्ञान होते याची चाचणी या ठिकाणी घेतली जाईल. याशिवाय लँग्वेज स्टडी म्हणजेच ग्रामरचे काही प्रश्न इथे विचारलेले आहेत. तसेच समरी व माइंड मॅपिंग या टॉपिकचा सुद्धा अंतर्भाव या सेक्शनमध्ये केलेला आहे. आता पहा क्वेश्चन नंबर फर्स्ट ए. रीड द एक्स्ट्रॅक्ट अँड कंप्लीट द ॲक्टिव्हिटीज गिवन बिलो. दिलेला उतारा वाचा आणि दिलेल्या ॲक्टिव्हिटीज पूर्ण करा. यासाठी 12 गुण आहेत. तुमच्या टेक्स्टबुकमधील जो पहिला सेक्शन आहे प्रोज, या ठिकाणी असलेल्या एकूण 8 पाठापैकी कोणत्याही एका पाठातील उतारा इथं घेतलेला असेल. तो उतारा पहा. ॲट अ कॉर्नर ऑफ 6th Avenue, इलेक्ट्रिक लाईट्स अँड कनिंगली डिस्प्लेड वेअर्स बिहाइंड प्लेट ग्लास मेड अ शॉप विंडो अट्रॅक्टिव्ह. Sophie took a stone and dashed it through the glass. People came running round the corner, a policeman in the lead. Sophie stood still with his hands in his pockets and smiled at the sight of brass button. Where is the man that done that? Inquired the officer agitatedly. Don't you think that I might have had something to do with it? Said Sophie with a friendly voice, as one greets good fortune. The policeman refused to accept Sophie even as a clue. Men who smash windows do not remain to chat with the police. They take to their heels. The policeman saw a man halfway down the block running to catch a car. With drawn club he joined in the pursuit. Sophie, with disgust in his heart, drifted along, twice unsuccessful. On the opposite side of the street was a restaurant of no great pretensions. It catered to large appetites and modest purses. Its crockery and atmosphere were thick, its soup and napery thin. Into this place Sophie betook himself without challenge. At a table he sat and consumed beefsteak, flapjacks, downers, and pea. And then he told the waiter that the fact that the minutest coin and himself were total strangers. Now get busy and call a cop, said Sophie, and don't keep a gentleman waiting. No cop for you, said the waiter with a voice like butter cakes, and I like the cherry in the Manhattan cocktail. Hey, con! Neatly upon his left ear, on the callous pavement, 2 waiters pitched Sophie. He arose, joint by joint, as a carpenter's rule opens, and dusted his clothes. Arrest seemed
now but an elusive dream. The island seemed very far away. A policeman who stood before a drugstore 2 doors away laughed and walked down the street. दिस इज द पॅसेज. हा तुम्हाला दिलेला उतारा आहे. हा उतारा वाचल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेलच द कॉप अँड द अँथेम या स्टोरीमधून घेतलेला हा एक उतारा आहे. या स्टोरीमध्ये किंवा या स्टोरीचा जो नायक आहे सोपी या संबंधी हा दिलेला पूर्ण उतारा आहे. हा उतारा 2 वेळेस काळजीपूर्वक वाचा आणि त्यानंतर तुम्ही या ॲक्टिव्हिटीज पुढच्या सोडवू शकाल. ॲक्टिव्हिटी पहा. A1 ट्रू ऑर फॉल्स. रीड द फॉलोइंग सेंटेन्सेस अँड स्टेट वेदर दे आर ट्रू ऑर फॉल्स. करेक्ट द फॉल्स स्टेटमेंट्स अँड रिराईट देम. दिलेल्या वाक्यामधील जे काही वाक्य चूक आहेत की बरोबर आहेत ते सांगा व चुकीची वाक्य दुरुस्त करून लिहा असा विचारल्या ठिकाणी प्रश्न आहे. सोपी ब्रोक द ग्लास ऑफ द शॉप विंडो. दिस स्टेटमेंट इज ट्रू. परीक्षेमध्ये पूर्ण वाक्य लिहा आणि वाक्यासमोर ट्रू असा शब्द लिहा. नोबडी हर्ड द ब्रेकिंग ऑफ द ग्लास विंडो. हे वाक्य चुकीचं आहे. दिस इज फॉल्स. इथं आपण वाक्य दुरुस्त करून सांगू शकतो सम पीपल अँड अ पोलिसमन हर्ड द ब्रेकिंग ऑफ द ग्लास विंडो. द पोलिसमन चेस्ड सोपी. हे सुद्धा कसं आहे फॉल्स. की तुम्ही उत्तर सांगू शकाल द पोलिसमन चेस्ड अनदर मॅन. किंवा तुम्ही असं पण सांगू शकाल द पोलिसमन डिड नॉट चेस सोपी. दोन्ही पण उत्तर चालू शकतील. सोपी डिड नॉट रन अवे फ्रॉम द प्लेस. दिस इज ट्रू. A2 rearrange. Rearrange the following sentences in order of their occurrences in the extract. या ठिकाणी उतार्यामधील तुम्हाला 4 स्टेटमेंट्स दिलेले आहेत. हे स्टेटमेंट्स किंवा दिलेली ही वाक्य तुम्ही अगदी क्रमाने लिहायची आहेत. हा प्रश्न अगदी सोपा आहे. उतारा तुम्ही वाचल्याच्या नंतर याचा क्रम तुम्ही नक्कीच लावू शकाल. या 4 वाक्यापैकी पहिलं वाक्य आहे पहा. सोपी took a stone and dashed it through the glass. दुसरं वाक्य असेल the policeman refused to accept Sophie even as a clue. नंबर 3 आहे Sophie with disgust in his heart drifted along twice unsuccessful. आणि चौथं वाक्य आहे पहा. now get busy and call a cop said Sophie. A3 ॲक्टिव्हिटी आहे पहा guess. Read the following sentences and write down what it means. या ठिकाणी तुम्हाला 2 वाक्य दिलेले आहेत आणि या वाक्याचा अर्थ तुमच्या शब्दामध्ये सांगायचा आहे. पहिलं वाक्य पहा. डोंट यू थिंक दॅट आय माईट हॅव हॅड समथिंग टू डू विथ इट. उतार्यामध्ये जो संदर्भ आहे यावरून तुम्हाला समजतं की सोपी हा प्रश्न पोलिसमनला विचारतो. मग जो उत्तर तुम्ही सांगू शकता सोपी आस्क्स this question to the policeman. He tries to provide a clue to the policeman to arrest him. दुसरं वाक्य पहा. He told the waiter the fact that the minutest coin and himself were total strangers. याचं आपण सांगू शकतो Sophie told the waiter that he did not have money to pay the bill. A4 पुढच्या ॲक्टिव्हिटी पहा. पर्सनल रिस्पॉन्स टाईप ॲक्टिव्हिटी आहे ही. सपोज यू आर अ मॅनेजर ऑफ अ हॉटेल. अ पुअर बॉय हॅज टेकन डिनर इन द हॉटेल अँड देन ही फाउंड ही हॅज नॉट इनफ मनी टू पे द बिल. डिस्क्राईब हाऊ यू विल रिॲक्ट इन द सिच्युएशन. कल्पना करा की तुम्ही एका हॉटेलचे मॅनेजर आहात आणि एक गरीब मुलगा तुमच्या हॉटेलमध्ये येऊन जेवण घेतो आणि परंतु त्याच्याकडे पैसे नसतात. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काय कराल. हा प्रश्न आहे पर्सनल रिस्पॉन्स. त्यामुळं प्रत्येक विद्यार्थ्याचं या ठिकाणी उत्तर हे वेगळं असू शकतं. प्रत्येकाची मतं वेगळी असतातच. याचं एक नमुना उत्तर पहा. तुम्ही सांगू शकता आय हॅव सिम्पथी फॉर पुअर चिल्ड्रन. आय विल टेल द बॉय टू पे द बिल लॅटर. आय विल ऑल्सो हेल्प हिम टू रीच होम सेफली. किंवा याशिवाय काही एखादं वेगळं उत्तर तुम्ही
सांगू शकाल. परंतु या प्रश्नाचे उत्तर कमीत कमी 2 ते 3 वाक्यात तुम्ही लिहिलं पाहिजे. A5 ॲक्टिव्हिटी आहे पहा बेस्ड ऑन लँग्वेज स्टडी म्हणजेच ग्रामरवर आधारित ही ॲक्टिव्हिटी आहे. ऑन द ऑपोजिट साइड ऑफ द स्ट्रीट वॉज अ रेस्टॉरंट ऑफ नो ग्रेट प्रिटेन्शन्स. सूचना आहे पहा मेक इट अफर्मेटिव्ह विदाऊट चेंजिंग इट्स मिनिंग. दिलेलं वाक्य तुम्हाला अफर्मेटिव्ह प्रकारामध्ये लिहायचं आहे. म्हणजेच वाक्यात जो शब्द आहे नो तो शब्द वगळून वाक्याचा अर्थ किंवा काळ न बदलता वाक्य तुम्हाला लिहावं लागेल. याचं वाक्य अफर्मेटिव्ह होईल पहा. ऑन द ऑपोजिट साइड ऑफ द स्ट्रीट वॉज अ व्हेरी ऑर्डिनरी टाईप ऑफ रेस्टॉरंट. मेन who smash windows do not remain to chat with the police. Make the above sentence simple. याचं उत्तर तुम्ही सांगू शकाल men smashing windows do not remain to chat with the police. A6 activity based on vocabulary. Match the following words in column A with their meanings in column B. या ठिकाणी कॉलम ए मध्ये काही दिलेले शब्द आहेत. हे सर्व शब्द आपल्या उतार्यामधील आहेत आणि कॉलम बी मध्ये त्यांनी दिलेली मीनिंग आहे. आपण या ठिकाणी जोडा जुळवू शकतो. जसे की गिब्रिश मीन्स मीनिंगलेस स्पीच, एन्चांटमेंट मीन्स मॅजिक, अरेस्ट मीन्स नॅब, पिच्ड मीन्स थ्रू. B2 ग्रामर और लँग्वेज स्टडी किंवा याला म्हणतो आपण नॉन टेक्स्च्युअल ग्रामर, टेक्स्टबुकच्या बाहेरची. या ठिकाणी काही वाक्य दिलेली असतील त्या सूचनेप्रमाणे आपण ती वाक्य बदलली पाहिजेत. डू ॲज डायरेक्टेड, वी कॅन accept our life gracefully, rewrite using model auxiliary showing compulsion. या वाक्यामध्ये पहा जे मॉडल ऑक्झिलरी आहे कॅन हे आपल्याला बदलायचं आहे आणि इथं म्हटलं कसं पहा शोईंग कंपल्शन दाखवणारे दुसरे एखादे मॉडल ऑक्झिलरी व्हर्ब आपण इथं वापरलं पाहिजे. याचं उत्तर आपण सांगू शकतो वी मस्ट ॲक्सेप्ट आवर लाईफ ग्रेसफुली किंवा वी ऑट टू ॲक्सेप्ट आवर लाईफ ग्रेसफुली. मस्ट किंवा ऑट टू यापैकी तुम्ही कोणतेही एक इथं वापरू शकाल. ॲज आय एंटर्ड द पोस्ट ऑफिस द पोस्टमास्टर प्रेझेंटेड मी विथ अ टेलिग्राम. बिगिन द सेंटेन्स विथ नो सुनर. सुरुवात करायची वाक्याची नो सुनर या शब्दाने. याचं उत्तर आहे पहा नो सुनर डिड आय एंटर द पोस्ट ऑफिस देन द पोस्टमास्टर प्रेझेंटेड मी विथ अ टेलिग्राम. द मदर लुक्स आफ्टर हर चाइल्ड. मेक इट अ रिटॉरिकल क्वेश्चन. रिटॉरिकल क्वेश्चन म्हणजे म्हणतो आपण क्वेश्चन शोईंग इट्स आन्सर. जर वाक्य असेल अफर्मेटिव्ह तर क्वेश्चन असतो निगेटिव्ह किंवा याच्या उलट जर वाक्य असेल निगेटिव्ह तर क्वेश्चन असतो अफर्मेटिव्ह. याचं उत्तर आपण सांगू शकतो डझंट द मदर लुक आफ्टर हर चाइल्ड. आणि जो काही तुम्ही ते वाक्य वाचता ते वाचलं पाहिजे कसं इन रिटॉरिकल टोन. म्हणजेच पहा तुम्ही असं वाक्य वाचलं पाहिजे हे किंवा प्रश्न असा वाचला पाहिजे डझंट द मदर लुक आफ्टर हर चाइल्ड. दिस इज रिटॉरिकल क्वेश्चन. नंतर पहा B2 स्पॉट द एरर इन द गिवन सेंटेन्स अँड रिराईट द करेक्ट सेंटेन्स. वाक्यातील चूक शोधून तुम्हाला वाक्य दुरुस्त करून लिहायचं आहे. समर्स इन डेली आर एक्स्ट्रीम हॉट. इथं चूक आहे एक्स्ट्रीम या शब्दामध्ये. याचं उत्तर तुम्ही लिहिलं पाहिजे समर्स इन डेली आर एक्स्ट्रीमली हॉट. क्वेश्चन नंबर 2A पहा. रीड द एक्स्ट्रॅक्ट अँड कंप्लीट द ॲक्टिव्हिटीज गिव्हन बिलो. या ठिकाणी विचारलेला हा दुसरा अनसीन पॅसेज आहे. दिलेला उतारा पहा. आय डोंट बिलीव्ह इन टेकिंग द राईट डिसिजन्स. आय टेक डिसिजन्स अँड देन मेक देम राईट. वन ऑफ द रतन टाटाज इन्स्पायरिंग वर्ड्स which made me dream beyond shadows. I feel fortunate that I discovered him in the early stage of my life, and now I am using his teachings to mold my future the way I want. Even though Ratan Tata was born in a very posh family of India,
he never took money and power for granted. He graduated from Riverdale County from the New York. Ratan Tata began his career in the Tata Group working on the shop floor of Tata Steel. After working for almost 10 years, he was appointed as the director in charge of the National Radio and Electronics Company Limited, NELCO, in order to help its struggling finances. He worked hard building a better consumer electronics division, but the economic recession and union strikes prevented him from achieving success, and this success helped Tata to be appointed as the chairman of the Tata Group of Companies. He started with a very basic job in his father's company, and today he owns a $1 billion company. The tag of greatness does not come without making any sacrifices, and this tag on Ratan Tata suits to its best. Tata Group launched its passenger car Tata Indica in the year 1998, but Tata Indica was a failure in its first year, and the experiment seemed to be failing. Many people started advising Ratan Tata that he should sell the passenger car business. Ratan Tata also agreed to this, and a proposal was given to Ford. They showed interest too. The 3 hour meeting at Ford headquarters in Detroit, chairman of Ford, Mr. Bill Ford, said to Ratan Tata, "Why did you enter in the passenger car business when you were not knowing of it? It will be a favor if we buy this business from you." Ratan Tata decided to move back home. While traveling, he was very tense as the feeling of being insulted was on his mind. After earlier failures, Tata Motors did well with its business of passenger cars, but in the same period, Ford did very bad. In 2008, when Ford was on its way of bankruptcy, Tata Group offered Ford to buy its luxury car brand Jaguar Land Rover. Ford arrived in Mumbai for the meeting. In the meeting, Bill Ford said to Ratan Tata, "You are doing a big favor if you buying Jaguar Land Rover is now owned by Ratan Tata Group and is currently making profits." This is the passage. हा संपूर्ण अनसीन पॅसेज वाचल्यानंतर तुम्हाला हा उतारा कशाविषयी आहे किंवा याची थीम काय आहे याची कल्पना नक्की आली असेल. रतन टाटा व टाटा ग्रुप याविषयी दिलेला हा संपूर्ण पॅसेज आहे. हा उतारा 2 वेळेस वाचल्यानंतर तुम्ही ॲक्टिव्हिटीज चांगल्या प्रकारे पुढं लिहू शकता. विचारलेल्या ॲक्टिव्हिटीज पहा. A1. Rewrite the following sentences as per their occurrence in the extract. उतार्यामध्ये आलेली जी की वाक्य आहेत ती वाक्य योग्य क्रमाने इथं आपण लावायची आहेत. या दिलेल्या 4 वाक्यांचा क्रम असा असेल पहा. सुरुवातीला असेल बीट नंबर डी. ही ग्रॅज्युएटेड फ्रॉम रिव्हरडेल काउंटी फ्रॉम न्यूयॉर्क. दुसरं वाक्य असेल म्हणजेच ते ए बीट. ही वॉज अपॉइंटेड ॲज द डायरेक्टर इन चार्ज ऑफ नॅशनल रेडिओ अँड इलेक्ट्रॉनिक्स कंपनी लिमिटेड. तिसरं वाक्य असेल जे की म्हणतो आपण बी. टाटा ग्रुप लॉन्च्ड इट्स पॅसेंजर कार टाटा इंडिका इन द इयर 1998. आणि शेवटचं वाक्य असेल बिल फोर्ड सेड टू रतन टाटा, "यू आर डुईंग अ बिग फेवर फॉर अस बाय बाईंग जागुअर लँड रोव्हर." अशा प्रकारे वाक्य आपण योग्य क्रमाने लिहू शकतो. A2. Explain. The writer says, "I don't believe in taking right decisions. I take decisions and then make them right." हे वाक्य आपण स्पष्ट करून सांगितलं पाहिजे किंवा या वाक्याचं आपण स्पष्टीकरण दिलं पाहिजे. इथं आपण सांगू शकतो, "द गिवन quotation shows the writer's positive attitude. After taking decisions, we must be firm on them. We have to face many challenges to prove our decision is right." A3. Give reasons.
रतन टाटा डिसाइडेड टू सेल हिज पॅसेंजर कार बिझनेस. आता याचं कारण आपण सांगू शकतो. रतन टाटा डिसाइडेड टू सेल हिज पॅसेंजर कार बिझनेस बिकॉज देअर वॉज लॉस इन द बिझनेस ऑफ टाटा इंडिका. मेनी पीपल ॲडवाइज्ड रतन टाटा टू सेल his passenger car business. A4 personal response. Right decisions at the right time is important success. Express your opinion. विचारलेली ॲक्टिव्हिटी आहे पहा पर्सनल रिस्पॉन्स टाईप. या ठिकाणी तुमचं मत सांगायचं आहे आणि प्रश्न कसा आहे पहा, राईट डिसिजन्स ॲट द राईट टाईम इज इम्पॉर्टंट सक्सेस. योग्य वेळी योग्य निर्णय घेणं हे एक महत्त्वाचं यश आहे. अशा आशयाचं हे एक कोटेशन आहे. इथं तुम्ही उत्तर तुमच्या मतानुसार सांगू शकता. एक नमुना उत्तर पहा. आय थिंक सक्सेस इज नथिंग बट अ सिरीज ऑफ राईट डिसिजन्स. द रोल ऑफ टाईम इज व्हेरी इम्पॉर्टंट while अचिव्हिंग एनी सक्सेस. वी मस्ट टेक राईट डिसिजन ॲट द राईट टाईम. A5 grammar. Do as directed. You worked hard building a better consumer electronics division. Rewrite the sentence using the infinitive form of the underlined word. या ठिकाणी building बिल्डिंग हा शब्द केलेला आहे अंडरलाईन, की ज्याला म्हणतो आपण जिरन फॉर्म आहे, वर्ब ing फॉर्म आहे. याचं आपण केलं पाहिजे इन्फिनेटिव्ह म्हणजेच 2+ वर्ब बेस फॉर्म असं लिहिलं पाहिजे. याचं उत्तर असेल पहा, ही वर्कड हार्ड टू बिल्ड अ बेटर कंझ्युमर इलेक्ट्रॉनिक्स डिव्हिजन. दुसरं वाक्य पहा, टाटा ग्रुप लॉन्च्ड द पॅसेंजर कार टाटा इंडिका. रिराईट इट बिगिनिंग विथ द पॅसेंजर कार टाटा इंडिका. म्हणजेच या ठिकाणी आपणाला या वाक्याचा व्हॉइस बदलायचा आहे. तर याचं उत्तर असेल, द पॅसेंजर कार टाटा इंडिका was launched by the Tata Group. Vocabulary section. Give antonyms. Profit. याचं उत्तर आपण सांगू शकतो लॉस, बँकरप्सी. शब्द कोणताही एक लिहा. प्रिव्हेंट. इथं तुम्ही अँटोनिम सांगू शकाल अलाउ, एनकरेज, परमिट, रिलीज, लेट. राईट एनी वन वर्ड. यापेक्षा तुम्ही कोणता लिहिला तरी चालू शकेल. पुढच्या ॲक्टिव्हिटी पहा, समरी रायटिंग. राईट अ समरी ऑफ द अबोव एक्स्ट्रॅक्ट विथ अ सुटेबल टायटल. यूज द गिवन पॉईंट्स. या ठिकाणी तुम्हाला हा जो अनसीन उतार आहे याची शॉर्टमध्ये समरी लिहायची आहे. समरी किंवा सारांश लेखनासाठी तुम्हाला इथं पॉईंट्स दिलेले आहेत. या पॉईंट्सच्या आधारे एक 5-6 वाक्यामध्ये तुमची समरी असेल आणि त्याला तुम्ही एक टायटल दिलं पाहिजे. दिलेले पॉईंट्स एक वेळेस वाचून घ्या. याचं एक नमुना उत्तर पहा. सुरुवातीला पहा टायटल, रतन टाटा ॲन आयडियल बिझनेसमॅन. रतन टाटा began his early career in the Tata Group working on the shop floor of Tata Steel. Tata Group launched Tata Indica, a passenger car, in 1998. This experiment was a failure and Tata tried to sell this business to Bill Ford. After earlier failures, Tata Motors did a good business of passenger cars. Tata Group purchased Ford's luxury car brands Land Rover and Jaguar in 2008. Question number 2 C paha. Mind mapping. Develop a mind map using your ideas and concepts to develop the topic proper time management. Using the title, connect your thoughts. Use your own design for branching and general structure. Try making 2-3 main and 2-3 सब ब्रँचेस. या ठिकाणी तुम्हाला विचारलेली ॲक्टिव्हिटी ही कंपल्सरी ॲक्टिव्हिटी असते. माइंड मॅप यावरती विचारलेला हा प्रश्न आहे. प्रॉपर टाईम मॅनेजमेंट या टॉपिकवरती आपण इथं या संबंधी तुमच्या मनामध्ये जे काही आयडियाज येतील, जे काही कन्सेप्ट येतील ते आपण इथं डायग्राम फॉर्ममध्ये लिहू शकतो. सर्वप्रथम अगदी
पेजच्या मध्यभागी प्रॉपर टाईम मॅनेजमेंट असं टायटल लिहा. यानंतर ज्या काही मेन ब्रँचेस आहेत त्या तुम्ही ठरवू शकाल, जसे की एक्सरसाइज, टाईम फॉर फॅमिली, कॉलेज आवर्स, सेल्फ स्टडी, एंटरटेनमेंट आणि रेस्ट. हे आपण घेतलेले या ठिकाणचे म्हणू आपण मेन ब्रँचेस किंवा मेन पॉईंट्स. यानंतर या प्रत्येक पॉईंट संबंधी काही इतर सब पॉईंट्स म्हणूया आपण सांगू शकतो. जसे की फॉर एक्सरसाइज इथं आपण सांगू शकतो स्विमिंग, योगा, वॉकिंग, मेडिटेशन. यानंतर टाईम फॉर फॅमिली इथं तुम्ही सांगू शकाल टॉकिंग टू फॅमिली मेंबर्स किंवा एन्जॉईंग देअर कंपनी. यानंतर कॉलेज आवर्स या ठिकाणी तुम्हाला काही पॉईंट्स ॲड करता येतील, जसे की अटेंडिंग कॉलेज लेक्चर्स, जॉईनिंग स्टडी रिलेटेड ॲक्टिव्हिटीज किंवा या ठिकाणी तुम्ही इतरसुद्धा पॉईंट्स काही ॲड करू शकाल. यानंतर सेल्फ स्टडी, रीडिंग टेक्स्ट बुक्स, प्रिपेरिंग सेल्फ नोट्स. नंतर पहा एंटरटेनमेंट, इथं तुम्ही वॉचिंग टी व्ही, डिस्कशन विथ फ्रेंड्स किंवा स्पेंडिंग टाईम ऑन सोशल मीडिया, जसे की व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब. या ठिकाणी असे पॉईंट्स लिहू शकाल. आणि आपला शेवटचा पॉईंट सांगितला होता आपण इथं रेस्ट, मग तुम्ही सांगू शकाल स्लीप फॉर 8 आवर्स. अशा प्रकारे टाईम मॅनेजमेंट संबंधी आपण एक माइंड मॅप तयार करू शकतो. यासाठी 3 गुण आहेत. यानंतर पुढचं सेक्शन आहे पहा सेक्शन 2 पोएट्री सेक्शन. क्वेश्चन नंबर 3A, रीड द एक्स्ट्रॅक्ट अँड कंप्लीट द ॲक्टिव्हिटीज गिव्हन बिलो. तुमच्या सिलेबसमधील कोणती एक पोयम किंवा एका पोयममधील 10 ते 15 लाईन्स या ठिकाणी दिलेले आहेत. ही सीन पोयम आहे आणि या पोयमवर आधारित तुम्हाला 10 गुणांसाठी 5 प्रश्न विचारले जातात. सर्वप्रथम दिलेल्या कवितेच्या ओळी पहा. अफूट अँड लाईट हार्टेड आय टेक टू द ओपन रोड, हेल्दी फ्री द वर्ल्ड बिफोर मी, द लॉंग ब्राऊन पाथ बिफोर मी लीडिंग व्हेरेवर आय चूज, henceforth I ask not good fortune, I myself am good fortune, henceforth I whimper no more, postpone no more, need nothing, done with indoor complaints, libraries, querulous criticisms, strong and content, I travel to the open road, the earth that is sufficient, I do not want the constellations any nearer, I know they are very well where they are, I know they suffice for those who belong to them. Still here I carry my old delicious burdens. I carry them, men and women. I carry them with me wherever I go. I swear it is impossible for me to get rid of them. Now these are the poetic lines. या तुम्हाला दिलेल्या कवितेच्या ओळी आहेत. या ओळी सॉन्ग ऑफ द ओपन रोड या कवितेमधून घेतलेल्या आहेत. वॉल्ट व्हिटमन याने लिहिलेली ही एक सुंदर कविता आहे. या लाईन्सवर आधारित ॲक्टिव्हिटीज पहा. A1, कंप्लीट द वेब डायग्राम अबाउट द क्वालिटीज नीडेड ऑन द जर्नी ऑफ लाईफ. आयुष्य जगत असताना किंवा जगण्यासाठी कोणकोणत्या गुणांची गरज असते, कोणकोणत्या गुणवैशिष्ट्यांची आवश्यकता असते याविषयी दिलेली ही वेब डायग्राम आहे. इथं आपण पॉईंट्स अनेक सांगू शकतो. यातले काही नमुना पॉईंट्स पहा. क्वालिटीज नीडेड ऑन द जर्नी ऑफ लाईफ, कंटेंटमेंट किंवा म्हणतो आपण सॅटिस्फॅक्शन, गुड हेल्थ, लाईट हार्टेडनेस, सेल्फ कॉन्फिडन्स, सेल्फ अवेअरनेस, हॅपीनेस किंवा अशाच अर्थाचे काही इतर शब्द, इतर क्वालिटीज आपण इथं सांगू शकतो आणि वेब डायग्राम पूर्ण करू शकतो. A2, अनालाइज द लाईन आय आस्क्ड नॉट गुड फॉर्च्यून, आय मायसेल्फ आय एम गुड फॉर्च्यून. या ठिकाणी दिलेली जी ओळ आहे ही ओळ आपणाला अनालाइज करायची आहे. या ओळीची मीनिंग किंवा स्पष्टीकरण आपण इथं दिलं पाहिजे.
या ओळी संदर्भात आपण सांगू शकतो, द पोएट इज अ कॉन्फिडंट पर्सन. ही डज नॉट बिलीव्ह इन गुड लक. द पोएट थिंक्स दॅट मॅन इज द क्रिएटर ऑफ हिज डेस्टिनी. ही हॅज फुल कॉन्फिडन्स इन हिज गुड फॉर्च्यून. सो द पोएट सेज, आय आस्क्ड नॉट गुड फॉर्च्यून, आय मायसेल्फ ॲम गुड फॉर्च्यून. यानंतर A3 पुढच्या आठवडे पहा, पर्सनल रिस्पॉन्स. एक्सप्लेन द इम्पॉर्टन्स ऑफ लॉंग पाथ ऑर लॉंग रोड इन मॅन्स लाईफ. या ठिकाणी इम्पॉर्टन्स ऑफ लॉंग पाथ या संबंधी जे काही तुमचं मत आहे ते तुम्ही इथं स्पष्ट करून सांगितलं पाहिजे. याचं उत्तर प्रत्येक विद्यार्थ्याचं वेगळं असू शकेल. याचं एक नमुना उत्तर पहा. लॉंगर पाथ्स मेक ह्युमन बीइंग्स वाईज. In the long path of life, we understand our mistakes and weaknesses. We improve ourselves in this journey. The long path of life makes us responsible and more ideal. अशा प्रकारे उत्तर या ठिकाणी सांगू शकतो. A4 पोएटिक डिव्हायसेस म्हणजेच फिगर ऑफ स्पीच, भाषिक अलंकारावर आधारित विचारलेली ही कृती आहे. Identify and explain the figure of speech in the following line. Still here, I carry old delicious burdens. या ओळीमध्ये आलेल्या अलंकाराचं नाव सांगा व स्पष्टीकरण द्या, असा हा प्रश्न आहे. इथं आपण सांगू शकतो फिगर ऑफ स्पीच पॅराडॉक्स. अलंकाराचं नाव आहे पॅराडॉक्स. स्पष्टीकरण करताना आपण सांगू शकतो, the expression contains opposite ideas, but it makes good sense. Burdens are not delicious, but here burdens stand for sweet old memories. याशिवाय याच ओळीमध्ये आपण सांगू शकतो अलंकार दुसरा पण एखादा, जसं की इथं आहे ट्रान्सफर्ड एपिथेट. एपिथेट म्हणजे ॲडजेक्टिव्ह. या ठिकाणी डेलिशियस हे जे एपिथेट किंवा ॲडजेक्टिव्ह आहे ते चुकीच्या पद्धतीनं वापरलेलं आहे बर्डन्स या नामासोबत. म्हणून आपण सांगू शकतो द ॲडजेक्टिव्ह डेलिशियस इज ट्रान्सफर्ड टू बर्डन्स. सो दिस इज ट्रान्सफर्ड एपिथेट. अलंकाराचं नाव तुम्ही कोणते एक लिहून ते स्पष्टीकरण दिलं तरी चालू शकतं. या ठिकाणी अलंकार 2 आहेत, कोणता पण एक तुम्ही परीक्षेमध्ये लिहू शकाल. A5 पोएटिक क्रिएटिव्हिटी. कंप्लीट the given lines using your imagination. There is no way leading back. I move forward. आणि पुढे आहे डॅश डॅश. या ठिकाणी एक पूर्ण ओळ दिलेली आहे आणि दुसरी ओळ अर्धी दिलेली आहे आणि यानंतर तुमची कल्पनाशक्ती वापरून तुम्ही 2-3 लाईन्स पुढं लिहिल्या पाहिजेत. हा प्रश्न असतो कंपल्सरी. याला म्हणतो आपण पोएटिक क्रिएशन किंवा पोएटिक क्रिएटिव्हिटी. या ठिकाणचं एक नमुना उत्तर पहा. There is no way leading back. I move forward to fight. In the journey, I see light. The light will make my life bright. अशा प्रकारे आपण इथं 2-3 लाईन्स सांगू शकतो. या 5 ॲक्टिव्हिटीज तुम्ही सोडवल्याच्या नंतर पोएट्री सेक्शनमधील पुढची ॲक्टिव्हिटी आहे अप्रिशिएशन. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कवितेमधील काही लाईन्स दिलेले असतील आणि या लाईन्सच्या आधारे जे काही दिलेले पॉईंट्स आहेत त्यांचं स्पष्टीकरण इथं आपण दिलं पाहिजे. तो क्वेश्चन पहा. रीड द गिवन एक्स्ट्रॅक्ट अँड राईट अँड अप्रिशिएशन ऑफ द पोएम युजिंग द फॉलोइंग पॉईंट्स. लाईन्स पहा. इज एनीबडी हॅपियर बिकॉज यू पास्ड हिज वे? डज एनीवन रिमेंबर दॅट यू स्पोक टू हिम टुडे? दिस डे इज ऑलमोस्ट ओव्हर and its toiling time is through. Is there anyone to utter now a kindly word of you? Did you give a cheerful greeting to the friend who came along, or a cheerly sort of howdy and then vanish in the throng? Were you selfish, pure, and simple as you rushed along the way? Or is someone mighty grateful for a deed you did today? Can you say tonight, in imparting with the days that sleeping past, that you helped a single brother of the many that you passed? Is a single heart rejoicing over what you did or said? Does a man
whose hopes were fading now with courage look ahead. Now these are the poetic lines. या ओळी वाचल्याच्या नंतर तुम्हाला लक्षात आलं असेल की ही कविता कोणती आहे. शॅव यू अर्न युअर टुमारो या कवितेमधून घेतलेल्या या लाईन्स आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला 5 पॉईंट्स दिलेले आहेत. या प्रत्येक पॉईंट संबंधी तुम्ही एक 2-3 वाक्यामध्ये स्पष्टीकरण दिलं पाहिजे. यातला दिलेला पहिला पॉईंट पहा, टायटल ऑफ द पोएम अँड नेम ऑफ द पोएट. या संबंधी आपण सांगू शकतो, दिस एक्स्ट्रॅक्ट इज टेकन फ्रॉम द पोएम हॅव यू अर्न युअर टुमारो रिटन बाय एडगर गेस्ट. इथं आपण कवितेचं नाव आणि कवीचं नाव मेन्शन केलेलं आहे. थीम, द पोएट आस्क्स many questions to the readers for self-evaluation and self-introspection. The poet motivates the readers to help others. Our good deeds will earn our tomorrow. ही आहे कवितेची थीम. तिसरा पॉईंट पहा, poetic devices or language style. The poem is written in simple language. Interrogation is the most prominent figure of speech used in the poem. Alliteration, antithesis, personification, such poetic devices make the poem more decorative. यानंतर चौथा पॉईंट आहे, moral values. This is a motivational and didactic poem. The poem motivates the readers to do good deeds for others. According to the poet, our small good deeds are enough to guarantee our better tomorrow. नंतर शेवटचा पॉईंट पहा, माय ओपिनियन अबाउट द पोएम. द पोएट कन्वेज हिज थॉट्स विथ द हेल्प ऑफ प्रोबिंग क्वेश्चन्स. आय लाइक्ड द टेक्निक ऑफ इंट्रोगेशन यूज्ड इन द पोएम. आय लर्न द पोएम अँड एन्जॉयड इट. या ठिकाणी असतं तुम्ही तुमचं मत सांगू शकाल. या ठिकाणी पाहिलं आपण सेक्शन 1 व सेक्शन 2 प्रोज व पोएट्री यावर आधारित विचारलेले हे असे प्रश्न आहेत. सेक्शन 3 व सेक्शन 4 मध्ये विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे अभ्यासण्यासाठी पुढील एक व्हिडिओ लेक्चर पहा. या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच संपूर्ण प्रश्नपत्रिकेची PDF लिंकसुद्धा याच ठिकाणी तुम्हाला पाहता येईल. थँक्यू फॉर वॉचिंग. हॅव अ ग्रेट डे.